नमस्कार साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी सुषमा जाधव आपलं मनपूर्वक स्वागत करते. नजर टाकूयात महाराष्ट्रभरातल्या ठळक घडामोडींवर. नात्याला गाळीमाफ असून आजोबा आणि अन्य दोन व्यक्तींनी केला अल्पवयीन नातीवर अत्याचार, लाखनी पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. भंडाऱ्यात सख्खा आजोबाच आपल्या नातीचा वैरी निघाला असून नात्याला गाळीमाफ असत आजोबानं असहायतेचा फायदा उचलत आपल्या अल्पवयीन नातीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखनी पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. या दरम्यान त्या अल्पवयीन नातीवर अन्य दोन आरोपींनीही अत्याचार केल्याचं समोर आलं असून आता आरोपी आजोबासह अन्य दोन आरोपींवर लाखनी पोलिसांनी अत्याचारसह पोस्को कायद्यानुसार गुन्हा नोंद करीत अटक केली आहे. न्यायालयीन कोठडी त्यांची रवानगी करण्यात आली आहे. विलास देवराम तुमसरे वयवर्ष 56, यशवंत तातोबा कमाने वयवर्ष 67 आणि हे दोघेही गडेगाव लाखनी इथं राहणारे आहेत. तसंच अनिल रमेश सेलीकर वयवर्ष 25 राहणार रोहणा मोहाडी असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. मुलीला वडील नाही आहे आणि तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर हा प्रकार सुरू झाला आणि तिला जेव्हा ते असह्य वाटलं तेव्हा ती पोलीस स्टेशनला एकटीच आली. तिची काउन्सिलिंग केली, तिला समजूत घातली, तिच्या आईला बोलवलं, एक महिला दक्षता समितीच्या सदस्या बोलवल्या, त्यांच्यासमोर हे FIR घेतली. 2019 तिचे वडील मरण पावले, तदनंतर म्हणजे हे सुरू झालं. तर 2022 पर्यंत साधना न्यूज मराठीसाठी राधाकिशन चुटे भंडारा.